कोपरगाव शहरामध्ये रस्त्यांची दुरावस्था झाली आहे, पण पालिका याकडे लक्ष देत नाही म्हणून मनसेने चिखलमय रस्त्यावर चक्क सत्यनारायणाची पूजा मांडत अनोखं आंदोलन केलं आहे. कोपरगाव शहरातील रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेची अनेकदा तक्रार करूनही पालिका काही दखल घेत नसल्याने मनसेनं अनोखं आंदोलन केलंय. चिखलमय झालेल्या रस्त्यावर सत्यनारायणाची पूजा करत आंदोलकांनी स्वतःला चिखलाने अंघोळ घालून पालिकेच्या अनागोंदी कारभाराचा निषेध केला आहे. कोपरगाव नगरपालिकेच्या अनागोंदी कारभाराचा फटका नागरिकांना बसलाय. जुना टाकळी नाका ते मार्केट यार्ड परिसरातील लोकांना जीव मुठीत घेऊन रस्त्यावर ये जा करावी लागत आहे. हा रस्ता आहे की चिखल हेच कळत नाहीये. अनेक जण या रस्त्यावर पडून जखमी झाले आहेत. याविषयी वारंवार तक्रार करूनही प्रशासनाने काहीही दखल न घेतल्याने आज मनसेने लक्षवेधी आंदोलन करत नगरपालिका प्रशासनाचा निषेध केला आहे. रस्त्यावर सत्यनारायणाची पूजा घालत स्वतःला चिखलाने अंघोळ घालून आंदोलकांनी पालिकेच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. ते लोक म्हणतात तुमचा गाव तालुका आहे का खेडा गाव आहे ना, हे अधिकारी लोकांना लाजा वाटायला पाहिजे ना का. बाहेरचे लोक तालुका आहे का खेडा आहे, तरी गावाची अवस्था आहे, हेच जाऊ द्या. कॉलेज रोड आहे ना, तिकडे खड्डे मारणार जिथे कॉलेजचे पोरं यायचं येतं जाता, पण काही अपघात झाले तुम्ही काय करणार ना. मागं असेच खड्ड्यामध्ये दोन जोडपे पडले होते, त्यांच्या डोक्याला मार मारला तर टाके 6 टाके पडले आहे ना. तरी यांना लाजा वाटत नाही ना, हे चालत नाही का रस्त्यावर, यांची आई भाने चालत नाही का, अधिकारीचे लोक चालत नाही का रस्त्यावर. आता बाहेरचे लोक येऊन नावं ठेवते आपल्या गावाला, काही खेडा आहे का तालुका आहे, आम्हाला तुम्हाला याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला ना. काय गावामध्ये फिरता हे करताना काय उपयोग नाही झाला.